जर मित्रांनो तुम्ही जर जास्त स्क्रीनशॉट घेत असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर मित्रांनो आपल्याला एक ॲप डाउनलोड करायचे आहे. सायलेंट स्क्रीनशॉट नावाचे मित्रांनो. ते एक ॲप आहे, ते प्ले स्टोरवरून तुम्ही डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ते ॲप तुम्हाला ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे त्या ॲपचा इंटरफेस असेल आणि मित्रांनो हे ऑन ऑफचं बटन इथं आहे. इथं असं टिक करून तुम्हाला लाल टिक झाले की ऑन होईल मित्रांनो. आणि मित्रांनो याची मॅजिक म्हणजे काय माहीत आहे का, असं जर मित्रांनो हात जर तुम्ही कॅमेऱ्यावर आला तर तुम्ही स्क्रीनशॉट अशा एकदम सोप्या रीतीने काढू शकाल मित्रांनो. तर चला मित्रांनो आता वळूया आपण नंबर 2च्या ट्रिककडे. तर मित्रांनो क्रोम ब्राउझर तुम्ही प्रत्येकजण यूज करत असाल तर मित्रांनो जर आपल्याला क्रोम ब्राउझरवरती एखादी जर महत्त्वाची माहिती जर आपल्याला ती आपल्या मोबाईलमध्ये साठवायची असेल तर आपण काय करता, स्क्रीनशॉट घेता. तर मित्रांनो स्क्रीनशॉट घेते वेळेस आपल्याला त्या स्क्रीनशॉटमध्ये फारशी अशी योग्य आपल्याला क्वालिटी मिळत नाही. जे की आपल्याला वाचायचे एखादे जर लेटर वगैरे असेल तर आपल्याला त्याची क्वालिटी आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत नाही. तर असाच पर्याय म्हणून मित्रांनो एक तुमच्यासाठी छोटीशी ट्रिक घेऊन आलो आहोत. तर आपल्याला सिम्पली 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेअरचा ऑप्शन घ्यायचा आहे. शेअरचा ऑप्शन घेऊन मित्रांनो जो आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जो प्रिंटचा ऑप्शन दिसत आहे या प्रिंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्याच्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो ते पेज लोड झालेले आहे. आणि मित्रांनो यांच्यामध्ये एकदम PDF स्वरूपात तुम्हाला इथे भरपूर फुल HD क्वालिटी मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कोणतेही पेज सेव्ह करू शकता. तर मित्रांनो बघू शकता मित्रांनो इथे क्वालिटी तुम्हाला एकदम अशी चांगली मिळेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनशॉट घेण्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे PDF स्वरूपात तुम्ही कोणतीही वेबसाईट सेव्ह करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुम्हाला असेच लेटेस्ट व्हिडिओ जर मराठीमध्ये बघायला आवडत असतील तर आपल्या मराठी जनटेक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.